Okay, uh, welcome all the students in your B.Sc. second year semester 3. For this semester, we are having one paper, that is DSC 21C, that is Igneous Petrology, and the another DSC 22C, that is Sedimentary and Metamorphic Petrology. And from those two papers, I will be teaching you the DSC 21C Igneous Petrology. And from this particular part, today we will have the introductory part, magma and forms of igneous rocks, all those things. So we will continue now. First of all, magma. What is magma? It's a mixture of molten or semi molten rock with volatile and solids. म्हणजे काय का मॅग्मा हा जो आहे ते एक मिक्सचर आहे. कशाचं मिक्सचर आहे का मोल्टन आणि सेमी मोल्टन रॉक्सचं. म्हणजे रॉक्स जे आपण कन्सिडर करतो बघतो जनरली बाहेर आपण कुठे पण, तर ते रॉक्स एका पर्टिक्युलर कंडिशनला, प्रेशर टेम्परेचर कंडिशन्सला, व्होलाटाइल्स कंडिशन्सला दे गॉट कन्वर्टेड इनटू मेल्ट होणार, ते मोल्टन त्याला आपण म्हणतो. तर ते मोल्टन स्टेटमध्ये असणार किंवा सेमी मोल्टन स्टेटमध्ये असणार. सेमी मोल्टन म्हणजे पार्शली मेल्टेड आणि पार्शली अजून सॉलिड फॉर्ममध्ये आहेत. तर असं जे काही मिक्सचर तयार होईल, दॅट मिक्सचर वी कॉल इट ॲज मॅग्मा. आणि इफ वी गो कंपोजिशन वाईज जर कन्सिडर केलं तर कंपोजिशन काय असतं मॅग्माचं, तर मेल्ट, then semi molten rock also is there, then some volatiles are also are there, some solids are also there. Solids कुठून येणार, अगोदरच्या प्रिव्हियस रॉक मधले काही सॉलिड्स जे मेल्ट न होता राहिले असतील तर ते असतील, किंवा मग मॅग्मा एकदा तयार झाला का तो त्याचं कूलिंग पण इमिडिएटली चालू होऊ शकतं. आणि ॲट दॅट टाइम त्याचं क्रिस्टलायझेशन जे होणार, ते क्रिस्टलायझेशन झाल्यावर जे इनिशियली सुरुवातीला तयार झालेले जे क्रिस्टल्स आहेत, तर दॅट क्रिस्टल्स कुड बी इन द फॉर्म ऑफ सॉलिड्स. आणि याच्या व्यतिरिक्त डिझॉल्व गॅसेस असणार, बाकी सस्पेंडेड क्रिस्टल्स वेगवेगळे असणार त्याच्यामध्ये. तर हे सगळं मॅग्माचं कंपोजिशन असेल. तर डेफिनेशन अँड कंपोजिशनच्या नंतर वी नीड टू सी द टाइप्स ऑफ मॅग्मा. मॅग्माच्या टाइप्स आपल्याला कन्सिडर करायला पाहिजे. तर मॅग्माच्या टाइप्स जर कन्सिडर करत असो आपण, तर टाइप्समध्ये पर्टिक्युलरली 4 टाइप्स आपण कन्सिडर करतो. तर कुठल्या आहेत त्या 4 टाइप्स? एक अल्ट्रामॅफिक और पिक्रिटिक मॅग्मा, सेकंड मॅफिक और बेसाल्टिक मॅग्मा, थर्ड अँडेसिटिक मॅग्मा, अँड फोर्थ वन इज फेल्सिक और रायोलिटिक मॅग्मा. तर त्यामधला डिपेंडिंग अपॉन द सिलिका कंटेंट, त्याच्यातलं FeMg कंटेंट, त्याचं टेम्परेचर, त्याचं टाईप ऑफ इरप्शन आणि त्याची विस्कॉसिटी, हे सगळे आपण डिफरन्शिएट केलेले आहेत. तर काय काय आहे हे सगळे कंटेंट, सिलिका कंटेंट, Mg, Fe कंटेंट, ते आपण थोडक्यात बघूया. आपल्या तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथं दिलेलंच आहे. अल्ट्रामॅफिक और पिक्रिटिक जो मॅग्मा आहे त्याचं सिलिका कंटेंट 45% पेक्षा कमी आहे. अँड ॲट द सेम टाइम सिलिका कंटेंट कमी आहे अँड FeMg कंटेंट इज 8 to 32%. म्हणजे FeMg कंटेंट इज इनफ हाय इनफ, तर बऱ्यापैकी जास्त आहे. आणि टेम्परेचर इफ वी कन्सिडर, दिस मॅग्मा पर्टिक्युलरली इज कन्सिडर टू बी हॅव्हिंग हायेस्ट टेम्परेचर त्याचं हायेस्ट आहे असं आपण कन्सिडर करतो. जवळपास 1500 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत त्याचं टेम्परेचर असू शकतं. आणि इरप्शन, इट इरप्ट जेंटली तो हा मॅग्मा इरप्ट होतो. म्हणजे हळूवार एखाद्या जेंटलमन सारखं एखाद्या फिशरमधून, एखाद्या व्हेंटमधून तो बाहेर निघेल आणि हळूहळू पसरायला लागेल सगळीकडं. पसरायला याच्यामुळे लागेल कारण त्याची विस्कॉसिटी लो आहे. विस्कॉसिटी कमी असल्यामुळं तो सगळीकडं पसरू शकतोय. मग सेकंड टाइप ऑफ इफ वी कन्सिडर मॅफिक और बेसाल्टिक मॅग्मा. मॅफिक आणि किंवा बेसाल्टिक मॅग्मामध्ये सिलिका कंटेंट इफ वी कन्सिडर, इट इज अराउंड 50%, 50%च्या आसपास त्याचं सिलिका कंटेंट असेल. आणि FeMg कंटेंट जर बघितलं कम्पेअर्ड टू अल्ट्रामॅफिक, इट इज व्हेरी लेस दॅन 10%, म्हणजे 10% पेक्षा कमी FeMg कंटेंट त्यात असणार, म्हणजे खूप कमी आहे. म्हणजे इथं सिलिका कंटेंट वाढत चालले आणि FeMg कंटेंट कमी होत चालले. अँड नेक्स्ट इफ वी कन्सिडर, दॅट इज टेम्परेचर बघितलं तर टेम्परेचर कमी होत चाललंय.
तर टेम्परेचर किती आहे? अप टू 1300 डिग्री सेंटीग्रेड, म्हणजे 1300 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत त्याचं टेम्परेचर असू शकते. आणि इरप्शन, दिस मॅग्मा ऑल्सो इरप्ट्स व्हेरी जेंटली. आपण आपल्या भागामध्ये जर कन्सिडर केलं टोटल डेक्कन कंट्री, डेक्कन ट्रॅप जो फॉर्म झालेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर तो या बेसाल्टिक, मॅफिक और बेसाल्टिक मॅग्मापासून झालेला आहे असं आपण कन्सिडर करतो. आणि हा मॅग्मा सुद्धा अशा वेंट्समधनं, फिशर्समधनं असा इरप्ट झाला आणि स्लोली इट हॅज स्प्रेड ओव्हर द होल रिजन, पूर्ण रिजनवरती तो स्प्रेड झाला. कारण याचं इरप्शन जेंटल आहे, जेंटल म्हणजे स्लोली हळूवार बाहेर येणार आणि हळूवारपणे जेंटली एकदम तो स्प्रेड होणार. कारण याची पण विस्कॉसिटी लो आहे, लो विस्कॉसिटी असल्यामुळे तो लवकर स्प्रेड होऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट इज अँडेसिटिक मॅग्मा. अँडेसिटिक मॅग्मा, इट इज हॅव्हिंग सिलिका कंटेंट अराउंड 60% and FeMG content almost around 3%, and again temperature is less, temperature up to 1000 degrees centigrade, but this magma is considered to be explosive इन इरप्शन. इरप्शनमध्ये हा एक्सप्लोजिव्ह आपण कन्सिडर करतो. म्हणजे काय होतंय, असा एकदम फोर्सफुली तो बाहेर येणार आणि असं फोडून, म्हणजे फिशरमधून असणं एकदम फोर्सफुली असं गॅसेस वगैरेचा सगळा इफेक्ट त्याचा, आणि मे बी सम व्होल्कॅनिक बॉम्ब्स कुड बी थ्रोन हिअर अँड देअर, इकडं तिकडं फेकले गेले आणि हवेत काही अंतरापर्यंत दॅट एक्सप्लोजन माइट टेक प्लेस. अँड विस्कॉसिटी ऑफ दिस मॅग्मा इज कन्सिडर्ड टू बी मीडियम. याची विस्कॉसिटी मीडियम आहे, थोडीशी हाय आहे वरच्या दोन मॅग्मांच्या टाईपच्या कम्पॅरिझनमध्ये. आणि लास्ट वन, दॅट इज फेल्सिक और रायोलिटिक मॅग्मा. The silica content of this magma is around 70%, or it might cross that 70% also. त्याच्या वरती पण असू शकते, सिलिका कंटेंट जास्त पण असू शकते, बट FeMG content is less, it is around 2%, and temperature of this magma considered to be below 900 degree centigrade. And definitely this magma, eruption nature of this magma is explosive. Again, it explodes forcefully in the nature मध्ये असा forcefully तो इरप्ट होतोय. अँड विस्कोसिटी ऑफ दिस मॅग्मा इज हाय. हाय म्हणजे तो इरप्ट झाल्यानंतर तो असा स्प्रेड सहजासहजी होणार नाही, बिकॉज इट्स विस्कोसिटी इज व्हेरी हाय. That is all about the types of magmas. Then we can go to origin of magma. Origin of magma, how magma originates. magmaचं ओरिजिन कसं होतं मग, ॲट अ पर्टिक्युलर टेम्परेचर, ॲट अ पर्टिक्युलर डेप्थ. आपण जसं जमिनीपासून सरफेसपासून खाली खाली जातो, आपण इंटरनल स्ट्रक्चर ऑफ अर्थ मागच्या वर्षी फर्स्ट इयरला असताना शिकलोय. तर इंटरनल स्ट्रक्चर आपल्याला काय सांगतं का, सरफेसपासनं, ग्राउंड सरफेसपासनं एका लेवलपर्यंत, म्हणजे काही ठिकाणी 35 ते 40 किलोमीटर, अँड ॲट सी फ्लोअर्स इट माइट गो अप टू 60 किलोमीटर्स. ॲट ॲक्च्युली हाय माउंटेन कंडिशन्स, माउंटेनिंग कंडिशन्समध्ये ते 60 किलोमीटर्सपर्यंत सुद्धा जाऊ शकते. थिकनेस ऑफ दॅट क्रस्ट, ती क्रस्ट आहे सरफेसपासनं. आणि त्यानंतर क्रस्टच्या खाली 60 किलोमीटर्सपासून ते जवळपास 2500 किलोमीटरपर्यंत वी कन्सिडर मॅन्टल, आणि 2500 किलोमीटरपासून ते टू द सेंटर ऑफ द अर्थ वी कन्सिडर कोर ऑफ द अर्थ. तर याच्यातला जो क्रस्टचा पार्ट आहे, क्रस्टल पार्ट आहे, तो क्रस्टलचा लोअर क्रस्टचा जो भाग आहे, म्हणजे शेवटचा भाग, त्या ठिकाणी आपण जसं सरफेसपासून खाली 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 जाऊ तसं एनीबडी कॅन इमॅजिन, आपण इमॅजिन करू शकतो का सरफेसला जेवढं टेम्परेचर किंवा प्रेशर कंडिशन आहे, ती कंडिशन खाली जाऊ तसं आपल्याला असणार नाही. आणि आपण घरी काही बेसमेंट वगैरे एखादं तयार करायचं असेल तर त्यासाठी आपण खड्डा खोदला, तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला असं जाणवतंय का हीट त्या ठिकाणी वाढते. आतमध्ये आपण जर गेलो, खाली खूप मोठा खड्डा घेतलेला असेल आणि त्याच्यात खाली जर गेलो त्या खड्ड्यामध्ये, तर आपल्याला जाणवते त्या ठिकाणी हीट, गरमी जास्त होते, ह्युमिडिटी वाढलेली जाणवते. मग याच म्हणजे अगदी आपण मॅक्झिमम 5 फूट, 8 फूट, 10 फूट एवढा खड्डा मॅक्झिमम आपण घेत असू, तर 10 फुटाच्या खड्ड्यामध्ये एवढं जर टेम्परेचर जाणवत असेल, तर वी आर कन्सिडरिंग दॅट क्रस्टल थिकनेस अप टू 40 किलोमीटर्स, कमीत कमी 35 ते 40 किलोमीटर आपण क्रस्टल थिकनेस कन्सिडर करतोय. तर किलोमीटर्स, आय एम नॉट टॉकिंग अबाउट फीट. सो किलोमीटर्स तेवढ्या जर डिस्टन्सपर्यंत जर आपण आतमध्ये गेलो, तर किती प्रेशर टेम्परेचर कंडिशन्स चेंज होत असणार, किती प्रेशर टेम्परेचर वाढलेलं असणार त्या ठिकाणी. मग त्या प्रेशर टेम्परेचर कंडिशन्समध्ये लोअर पार्ट ऑफ द क्रस्ट गेट
मेल्टेड स्लोली, हळूहळू त्याचं पार्शल मेल्टिंग होतं किंवा अँड अप्पर पार्ट ऑफ द मॅन्टलच्या अप्पर पार्टमध्ये, क्रस्टच्या एकदम लोअर पार्टमध्ये सुरुवात होते आणि मोस्टली इट टेक्स प्लेस इन द अप्पर पार्ट ऑफ द मॅन्टलच्या अप्पर पार्टमध्ये हे मॅग्मा जनरेशन होतं. तर प्रेशर टेम्परेचर कंडिशन्स आणि तिथल्या व्होलाटाईल कंडिशन्स म्हणजे वॉटर कंडिशन्स किंवा बाकीचे गॅसियस कंडिशन्स, हे सगळं जे कंडिशन्स आहेत त्या सगळ्या कंडिशन्समुळं दॅट रॉक्स गेट मेल्टेड देअर टू फॉर्म द मॅग्माचं ओरिजिन व्हायला ते कारणीभूत ठरतात. देन नेक्स्ट पॉइंट दॅट वी हॅव टू कन्सिडर, फॉर्म्स ऑफ इग्नियस रॉक्समध्ये आपण इग्नियस रॉक्स दोन प्रकारचे आपण कन्सिडर करतो, इंट्रुझिव्ह अँड एक्सट्रुझिव्ह इग्नियस रॉक्स. तर त्यामध्ये इंट्रुझिव्ह इग्नियस रॉक्समध्ये हे फॉर्म्स आपण कन्सिडर केलेले आहेत, आपल्या सिलेबसमध्ये जे दिलेले आहेत त्यातले दोन टाईप्स आपल्याला कन्सिडर केलेत. तर एक कॉन्कॉर्डंट फॉर्म्स अँड डिस्कॉर्डंट फॉर्म्स. तसे फॉर्म्स जे आहेत इग्नियस रॉक्स इंट्रुझिव्ह, आतमध्ये जमिनीमध्ये ज्यावेळी मॅग्मा इरप्ट होतो, मॅग्मा तो वरती सरफेसवर न येता समजा आतच जमिनीच्या आतच कुठं समजा तो थांबला आणि त्याच ठिकाणी त्याचं क्रिस्टलायझेशन झालं आणि त्यांनी रॉक फॉर्म केले नवीन प्रकारचे. तर काय काय प्रकार त्याचे, कशा कशा प्रकारचे फॉर्म्स त्या ठिकाणी तयार होऊ शकतात, दॅट आर द फॉर्म्स. तर त्याच्यात कॉन्कॉर्डंट फॉर्म्स म्हणजे फॉर्म्स दोज डज नॉट गो थ्रू एनी प्रिव्हियस रॉक बॉडी. अगोदरचे जे रॉक बॉडीज आहेत, अगोदरचे जे रॉक्स आहेत त्याला कट करून आरपार जात नाहीत, त्याला पॅरलली कुठंतरी, म्हणजे असे दोन आपण लेअरचं कन्सिडर केला, असा एक लेअर कन्सिडर केला तर त्या लेअरच्या मध्ये पॅरलली कुठंतरी आतमध्ये स्वतःसाठी जागा बनवणार आणि मॅग्मा तिथं जाणार आणि त्या ठिकाणी कूल डाऊन होणार आणि तिथं जे रॉक तयार झाला तर तो कॉन्कॉर्डंट कॉन्कॉर्डंट फॉर्म म्हणायचा. तिथं जे ज्या फॉर्ममध्ये रॉक तयार झाला त्या फॉर्मला कॉन्कॉर्डंट फॉर्म. आणि डिस्कॉर्डंट म्हणजे समजा हा लेअर आहे, ह्या लेअरला आरपार असा कट करून जर जात असेल तर त्या फॉर्मला वी कॉल इट ॲज डिस्कॉर्डंट फॉर्म्स. मग कॉन्कॉर्डंटमध्ये सील्स आहेत, लॅकोलिथ्स आहेत, फॅकोलिथ्स आहेत, लोपोलिथ्स आहेत, बॅथोलिथ्स आहेत, दोज आर द फॉर्म्स. अँड डिस्कॉर्डंटमध्ये डाईक्स आहेत, बिस्मॅलिथ्स, कोनोलिथ्स, volcanic necks, all those are different forms of igneous rocks, particularly intrusive igneous rocks. I think time आपल्याकडं खूप जास्त एका लेक्चरला ह्या नसल्यामुळं आय विल स्टॉप हिअर. विल कंटिन्यू इन द नेक्स्ट टाइप्स ऑफ फॉर्म्स इन नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.